स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल बोर्ड अपडेट्सवरती। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड अपडेट्सवरती अतिशय महत्त्वाची माहिती आली आहे। महत्त्वाची माहिती अशी मित्रांनो की तुमच्या 11वीसाठी सीईटी परीक्षा होणार आहे। तर त्या सीईटीची परीक्षेची तारीख मित्रांनो या ठिकाणी जाहीर झाली आहे। त्याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत। त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही सीईटी परीक्षेमध्ये नोंदणी कशा प्रकारे करू शकता त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येईल। पण त्या अगोदर तुम्हाला एक सूचना आहे, तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असल्यास व्हिडिओ लवकरात लवकर लाईक करा, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही। म्हणून सर्वांनी व्हिडिओ लाईक करा। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर तुम्हाला खाली लाल रंगाचं बटन दिलं आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून घ्यायचं आहे। जी बाजूला बेल आयकॉन त्याला सुद्धा प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो संपूर्ण अपडेट तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळत राहील। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला सीईटी परीक्षेसंबंधात संपूर्ण अभ्यासक्रम त्या ठिकाणी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केला जात आहे। तर खूप सारे विद्यार्थी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले आहेत आणि फ्रीमध्ये अभ्यास करत आहे। जर तुम्हाला सुद्धा जॉईन व्हायचे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे आणि फ्रीमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे। किंवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बोर्ड अपडेट्स लिहून पाठवू शकतात। जे विद्यार्थी आपल्या कमेंट बॉक्समध्ये बोर्ड अपडेट्स लिहून पाठवतील त्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक प्रोव्हाइड करणार आहोत, जेणेकरून तो विद्यार्थी त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकतो। तर तुम्ही बोर्ड अपडेट्स लिहून पाठवा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून जॉईन व्हायला विसरू नका। आता आपण प्रॉपर जाऊया संपूर्ण माहिती पाहण्यासाठी, पण त्या अगोदर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणताही प्रश्न आहे, डाऊट आहे, कन्सेप्ट क्लिअर होत नाही, बोर्ड अपडेटचा क्वेश्चन आहे, जे नीटचा क्वेश्चन आहे, तर फिलो ॲपवरती या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो कोणत्याही वेळी कधीही संपूर्ण प्रश्नाचे उत्तर मिळतं। तुम्हाला फक्त 3 स्टेप फॉलो करायचे। सर्वात अगोदर तुम्हाला ही ॲप ओपन करायचे। ॲप ओपन झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ह्या ठिकाणी मोबाईल नंबरनं साइन अप करायचे। साइन अप केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला जो प्रश्न आहे तो प्रश्न तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, त्याला क्रॉप करायचा आणि या ठिकाणी अपलोड करायचे, किंवा तुम्ही टाईप करून सुद्धा या ठिकाणी प्रश्न विचारू शकता। 60 सेकंदामध्ये मित्रांनो तुम्हाला कोणत्याही लाईव्ह क्लासवरती या ठिकाणी कनेक्ट केलं जाईल आणि मित्रांनो तुम्ही लाईव्ह कॉलवरती ह्या ठिकाणी कनेक्ट होऊन तुमच्या प्रश्नाचं या ठिकाणी क्लिअरमध्ये मित्रांनो सोल्युशन घेऊ शकता। तुम्ही बघू शकता स्क्रीन तुम्हाला पाहायला मिळेल, लाईव्ह कॉलवर तुम्हाला कनेक्ट केलं जाईल आणि तुमचा जो भी प्रश्न आहे तो या ठिकाणी लाईव्ह सॉल्व्ह केला जाईल। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी आले प्रॉपर्टी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सीईटी परीक्षेसाठी नोंदणी कशी करायची त्याची आपण या ठिकाणी सर्वात अगोदर माहिती बघूया। त्यानंतर मित्रांनो सीईटी परीक्षेची एक्झाम डेट या ठिकाणी बघूया। सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोंदणी कशी करायची तुम्ही या ठिकाणी पाहू शकता। सर्वात अगोदर तुम्हाला महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या अधिकृत वेबसाईट तुम्हाला ओपन करायचं आहे। वेबसाईट ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, या वेबसाईटवरील तुम्हाला मित्रांनो सीईटी बाबतची लिंक दिसेल, या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे। लिंकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 10वीचा रोल नंबर टाकून सीईटी परीक्षेचा अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी भरता येणार आहे। त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो तुम्हाला पुढे तुमच्यासमोर परीक्षेसाठी इच्छुक आहात का किंवा नाही असे 2 पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी समोर येतील। त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर ह्यापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडून प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायचे। म्हणजे मित्रांनो तुम्हाला सीईटी परीक्षेसाठी तुम्ही इच्छुक आहात की नाही यावर तुम्हाला क्लिक करायचे। जर तुम्ही असाल तर तिथे तुम्हाला क्लिक करायचे हो वरती, आणि नसाल तर तुम्ही त्या ठिकाणी नाही वरती क्लिक करू शकता। आणि विद्यार्थी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की तुम्ही सीईटी एक्झाम देणार आहेत की नाही। आता तुम्ही बघितलं मित्रांनो की सीईटी परीक्षेचं रजिस्ट्रेशन तुम्हाला कसं करायचं आहे, सिंपल आणि 2 मिनिटात तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता। ठीक आहे, अशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं आहे। आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमची एक्झाम डेट काय। तर विद्यार्थी मित्रांनो सीईटी परीक्षेची एक्झाम डेट या ठिकाणी आलेली आहे। 21 ऑगस्टला मित्रांनो तुमची सीईटी परीक्षा या ठिकाणी होणार आहे। तर विद्यार्थी मित्रांनो 21 ऑगस्टला तुमची परीक्षा या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे, म्हणून 21 ऑगस्टला तुम्हाला या ठिकाणी तयारी करायची आहे। 21 ऑगस्टला तुमची परीक्षा या ठिकाणी असणार आहे। तुम्हाला डिटेलमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे, एक्झाम डेट दिली आहे आणि रजिस्ट्रेशन कसं करायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राइब करून घ्या, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळत राहील। या व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत गुड बाय।